श्री शिवलीलामृत अध्याय 4. श्री गणेशाय नमः. धराधरेंद्र नंदिनी मानस सरोवर, मराळ उदार कर्पूर गौर, अगम्य गुण अपार तुझे वर्णिती सर्वदा. न कळे जयाचे मूळ मध्य अवसान, आपणची सर्व करता कारण. कोठे प्रगटेल ज्याचे आगमन, ठाई न पडे ब्रह्मादिका. जानोनी भक्तांचे मानस, तेथेची प्रगटे जगन्निवास. एच विषयी सुते इतिहास, शौनकादिका प्रती सांगितला. किरात देशीचा राजा विमर्शन, परमप्रतापी शत्रुभंजन. मृगया करीत हिंसक दारुण, मध्यमांसी रत सदा. चतुर्वर्णांच्या स्त्रिया भोगित, निर्दय अधर्मेची वर्तत. परी शिवभजनी असे रत, विधीने पूजित नित्य शिवासी. त्याचे स्त्रियेचे नाम कुमुद्वती, परमचतुर गुणवती. पती प्रति पुसे एकांती, कापट्यरीती टाकुनिया. म्हणे शिववृत्ती आचरता बहुवस, शिवरात्री सोमवार प्रदोष. गीत नृत्य स्वये करिता विशेष, शिवलीलामृत वर्णिता. दोषही घडती तुम्हापासून, इकडे शिवभजनी सावधान. मग तो राजा विमर्शन, वर्तमान सांगे पुरातन पै. मी पूर्वी पंपानाम नगरी, सारमेय होतो सुंदरी. तो माघवद्य चतुर्दशी शिवरात्री, शिवमंदिरासमोर आलो. शिवपूजा पाहिली समस्त, द्वारी उभे होते राजदूत. तीही दंड मारिता त्वरित, सव्य पळत प्रदक्षिणा करी. आणि का आलो परतोनी, बलिपिंड प्राप्त होईल म्हणोनी. मागुती दटाविता त्यांनी, प्रदक्षिणा केल्या शिवसदना. मागुती बैसलो येऊन, तव तीही क्रोधे मारिला बाण. म्या शिवलिंग पुढे लक्षून, तेथेची प्राण सोडिला. त्या पुण्यकर्मे करून, आता राजदेह पावलो जान. परिश्वानाचे दुष्टगुण, नाना दोष आचरे. कुमुद्वती म्हणे तुम्हासी पूर्वज्ञान, तरी मी कोण होते सांगा मज लागून. मग तो बोले विमर्शन, कपोती होतीस पूर्वी तू. मांसपिंड नेता मुखी धरून, पाठी लागला पक्षीक्षेन. शिवालयास प्रदक्षिणा तीन, करून बैसलीस शिखरी. तू श्रमलीस अत्यंत, तुझ शेन पक्षी मारित. शिवसदनासमोर शरीर पडत, ती राणी सत्य झालीस तू. मग कुमुद्वती म्हणे रायास, तू त्रिकालज्ञानी पुण्य पुरुष. तुम्ही आम्ही जाऊ कोण्या जन्मास, सांगा समस्त वृत्तांत हा. यावरी तो राव म्हणे, ऐके मृगनेत्रे इभगमने. सिंधुदेशीचा नृपविंदू वदने, होईन पुढील ये जन्मी मी. तू जया नामे राजकन्या होसी, मज लागी राजसे वरिसी. तिसरे जन्मी सौराष्ट्र राव नेमेसी, होईन सत्य गुण सरिते. तू कलिंग कन्या होऊन, मज वरिसी सत्य जान. चौथे जन्मी गांधार राव होऊन, तू मागध कन्या होऊन वरिसी मज. पाचवे जन्मी अवंती राज, दाशार्ह कन्या तू पावसी मज. सहावे जन्मी आनर्तपती सहज, तू ययाती कन्या गुणवती. सातवे जन्मी पांड्यराज्य होईन, तू पद्मराज कन्या वसुमती पूर्ण. तेथे मी बहुत ख्याती करून, शत्रुदंडीन शिवप्रतापे. महाधर्म वाढवीन, जन्मोजन्मी शिवभजन करीन. मग त्या जन्मी पुत्रास राज्य देऊन, तपास जाईन महावना. शरण रेघेन अगस्तीस, शैव दीक्षा घेऊनी निर्दोष. शुभवदने तुझ समवेत कैलास, पद पावेन निर्धारे. सूत म्हणे शौनकादिकाती, तितके ही जन्म घेऊनी तो भूपती. ब्रह्मवेत्ता होऊनी अंती, अक्षय शिवपद पावला. ऐसा शिवभजनाचा महिमा, वर्णू न शके द्रुहीन सूत्रामा. वेदशास्त्रांसी सीमा, न कळे ज्याची वर्णावया. ऐकुनी शिवगुण कीर्तन, सद्गत होय जयाचे मन. अश्रुधारा नयन, जयाचे कदान वाहती. धिक्क त्याचे जिने धिक्क कर्म, धिक्क विद्या धिक्क धर्म. तो वाचोनी काय अधम, दुरात्मा व्यर्थ संसारी. ऐक शिवभजनाची थोरी, उज्जयिनी नामे महानगरी. रावचंद्रसेन राज्य करी, न्यायनीती करोनिया. ज्योतिर्लिंग महाकाळेश्वर, त्याचे भजनी रतन रूपवर. मित्र एक नामे मणिभद्र, प्राण सखा रायाचा. मित्र चतुर आणि पवित्र, देशिक सर्वज्ञ दयासागर. शिष्य भाविक आणि उदार, पूर्व सुकृते प्राप्त होय. गृहिणी सुंदर आणि पतिव्रता, पुत्रभक्त आणि सभाग्यता. व्युत्पन्न आणि सुरसवक्ता,
होय विशेष सुकृते. दिव्य हिरा आणि परिस, मुक्ताफळ सोढाळ सुरस, पिता ज्ञानी गुरु तोची विशेष, हे अपूर्व त्रिभुवनी. ऐसा तो रावचंद्रसेन, मित्रमणी भद्र अति सुजान, तेने एक मनी दिधला आणून, चंडकिरण दुसरा. अष्टधातूंचा होता स्पर्श, होय चामी कर बावन कस, सर्पव्याघ्र तस्कर वास, राष्ट्रात नसे त्याकरिता. त्या मन्याचे होता दर्शन, सर्व रोग जाती भस्म होऊन, दुर्भिक्ष शोक अवर्षण, दारिद्र्य नाही नगरात. तो कंठी बांधिता प्रकाशवंत, राव दिसे जैसा पुरुहूत, सम्रांगणी जय अद्भुत, नये अपयश कालत्रयी. जे करावया येती वैर, ते आपणची होती प्राणमित्र, आयुरारोग्य ऐश्वर्य अपार, चढत चालिले नृपाचे. भूपतो सर्वगुणी वरिष्ठ, की शिवभजनी गंगेचा लोट, की विवेक भाव रत्नांचा मुकुट, समुद्र सुभट चातुर्याचा, की वैराग्य सरोवरींचा मराळ, की शांती उद्यानींचा तपस्वी निर्मळ, की ज्ञानामृताचा विशाळ, कूपची काय उंच बळला. ऐश्वर्य वाढता प्रबळ, द्वेष करीती पृथ्वीचे भूपाळ, मनी मागो पाठविती सकळ, स्पर्धा बळे वाढविती. बहुतांशी असह्य झाले, अवनीचे भुभुजे एकवटले, अपार दळ घेऊन आले, वेढिले नगर रायाचे. इंदिरावर कमलदल नयन, त्याचे कंठी कौस्तभ जान, की मृडानीवर मौळी रोहिणी रमन, प्रकाश घन मनी तैसा. तो मनी आम्हासी दे त्वरित, म्हणून नृपांनी पाठविले दूत, मग राव विचारी मनात, कैसा अनर्थ ओढवला. थोर वस्तूंचे संग्रहण, तेची अनर्थासी कारण, ज्या कारणे जे भूषण, तेची विदूषण रूप होये. अतिरूप अतिधन, अतिविद्या अतिप्रीतीपूर्ण, अतिभोग अतिभूषण, विघ्नासी कारण तेची होय. बोले रावचंद्रसेन, मनी जरी द्यावा या लागून, तरी जाईल क्षात्रपण, युद्ध दारुण न करवे. आता स्वामी महाकाळेश्वर, करुणा सिंधू कर्पूर गौर, जो दीनरक्षण जगदुद्धार, वज्रपंजर भक्तांसी, त्यासी शरण जाऊ ये अवसरी. जो भक्त काज कैवारी, जो त्रिपुरांतक हिमनग कुमारी, प्राणवल्लभ जगदात्मा. पूजा सामग्री सिद्ध करून, शिवमंदिरी बैसला जाऊन, सकळ चिंता सोडून, विधियुक्त पूजन आरंभिले. बाहेर सेना घेऊन प्रधान, युद्ध करीती शिवस्मरून, महायंत्राचे नगरावरून, मार होती अनिवार. सर्व चिंता सोडून चंद्रसेन, चंद्रचूड आराधी प्रीती करून, करी क्षौत्र मिश्रित त्र्यंबक पूजन, मानस ध्यान यथाविधी. बाहेर झुंजती पृथ्वीचे भूपाळ, परिचिंतारहित भूपती प्रेमळ, देवद्वारी वाद्यांचा कल्लोळ, चतुर्विध वाद्ये वाजताती. राव करीत महापूजन, पौरजन विलोकिती मिळून, त्यात एक गोपगृहिणी पतिहीन, कुमारकडे घेऊन पातली. 6 वर्षांचा बाळ, राजा पूजा करिता पाहे सकळ, निरखोनिया वाढवेळ, गोपगृहिणी आली घरा. कुमारकडे खालता उतरोन, आपण करी ग्रहींचे कारण, शेजारी उद्वस तृणसदन, बाळ जाऊनी बैसला तेथे. लिंगाकृती पाषाण पाहून, मृत्तिकेची वेदिका करून, दिव्य शिवप्रतिमा मांडुनी, करी स्थापन प्रीतीने. कोणी दुजे नाही येत, लघु पाषाण आणुनी त्वरित, पद्मासनी पूजा यथार्थ, पाषाणची वाहे प्रीतीने. राजपूजा मनात आठवून, पदार्थ मात्राविषयी वाहे पाषाण, धूपदीप नैवेद्य पूर्ण, तेनेची करुणी करीतसे. आद्र तृण पुष्प सुवासहीन, तेची वाहे आवडी करून, नाही ठाऊके मंत्र ध्यानासन, प्रेम भावे पूजितसे. परिमळ द्रव्ये कैंची जवळी, शिवावरी मृत्तिका उधळी, मृत्तिकाच घेऊनी कर कमळी, पुष्पांजळी समर्पित. येऊन राया ऐसे केले पूजन, मग मानस पूजा कर जोडून, ध्यान करी नेत्र झाकून, शंकरी मन दृढ जडले. मातेने स्वयंपाक करून, म्हणे एबा करी पुत्रा भोजन, बहुवेळ हाक फोडोन, पाचारिताने दी प्रत्युत्तर. म्हणून बाहेर येवोनी पाहे, तव शून्यग्रही बैसला आहे, म्हणे अर्भका मांडियले काये, चाल भोजना झडकरी.
परिनेदी प्रत्युत्तर मातेने क्रोधे करुणी सत्वर, त्याचे लिंगाने पूजा समग्र निरखुनिया झुगारिली. चाल भोजना त्वरित म्हणून हस्तके धरुनी ओढीत, बाळ नेत्र उघडोनी पाहत तव शिवपूजा विदारिली. आहा शिव शिव म्हणून घेत वक्षस्थळ बडवून, दुःखे पडला मूर्छा येऊन म्हणे प्राण देईन मी आता. गाली प्रदाने देऊन माता जाऊनी करी भोजन, जीर्ण वस्त्र पांघरून तृण सेजे पहुडली. इकडे पूजा भंगली म्हणून बाळ रडे शिवनाम घेऊन, तव तो दयाळू उमा रमन अद्भुत नवल पै केले. तृणगृह होते जे जर्जर, झाले रत्नखचित शिव मंदिर. हिऱ्यांचे स्तंभवरी शिखर, नाना रत्नाचे कळस झळकती. चारीद्वारे रत्न खचित, मध्ये मणिमय दिव्यलिंग विराजित. चंद्रप्रभेहून अमित प्रभा ज्योतिर्लिंगाची. नेत्र उघडोनी बाळ पाहत, तव राजोपचारे पूजा दिसत. सिद्ध करोनी ठेविली समस्त, बाळ नाचत ब्रह्मानंदे. यथासांग महापूजन बाळे केले प्रीती करून, षोडशोपचारे पूजा समर्पून पुष्पांजुळी वाहतसे. शिवनामावळी उच्चारित बाळ कीर्तन रंगी नाचत, शिव म्हणे माग त्वरित प्रसन्न झालो बाळकारे. बाळक म्हणे ते वेळी मम मातेने तुझी पूजा भंगिली, तो अन्याय पोटात घाली चंद्रमौळी अवश्य म्हणे. मातेसी दर्शना आणि तो येथ, म्हणून गेला आपले ग्रहात. तव ते देखिले रत्न खचित, माता निद्रिस्त दिव्यमंचकी. पहिले स्वरूप पालटून झाली ते नारी पद्मिन, सर्वालंकारे करोन शोभायमान पहुडली. 30 बाळके जागे करून म्हणे चाल घेई शिव दर्शन, तव ते पाहे चहूकडे विलोकून अद्भुत करणी शिवाची. हृदयी धरून दृढ बाळ शिवालया आली तात्काळ, म्हणे धन्य तू शिव दयाळ, धन्य बाळ भक्त हा. गोपदारा गेली राजगृहा धावून, चंद्रसेना सांगे वर्तमान. राव वेगे आला प्रीती करून, धरी चरण बाळकाचे. शंकराची अद्भुत करणी, राव आश्चर्य करुणी पाहे नयनी. नागरिक जनांच्या श्रेणी, धावती बाळा पहावया. दिगंतरी गाजली हाक बहुत, बाळकासी पावला उमानाथ. अवंती नगरा येती धावत, जन अपार पहावया. चंद्रसेन राया प्रती, नृप अवनीचे सांगोनी पाठविती. धन्य धन्य तुझी भक्ती, गिरिजावर प्रसन्न तुते. आम्ही टाकुनी द्वेष दुर्वासना, तुझ्या भेटीसे येऊ चंद्रसेना. तो बाळ पाहू नैना, कैलासराना प्रसन्न जासी. ऐसे एकता चंद्रसेन प्रधाना समवेत बाहेर येऊन, सकळ रायास भेटून आला मिरवत घेऊनी. अवंती नगरीची रचना पाहता आश्चर्य वाटे मना. सप्तपुरीत श्रेष्ठ जाना, उज्जयिनी नाम तियेचे. राजे सकळ कर जोडून, शिवमंदिरापुढे घालिती लोटांगण. त्या बाळकांसी वंदून, आश्चर्य करीती सर्वही. म्हणती जय शिव प्रसन्न, तैफ तृणकुटी होय सुवर्ण सदन. शत्रू ते पूर्ण मित्र होऊन, ओळंगती सर्वस्वे. ग्रहींच्या दासी सिद्धी होऊन, न मागता पुरविती इच्छिले पूर्ण. अंगणीचे वृक्ष कल्पतरू होऊन, कल्पिले फळ देती ते. मुका होईल पंडित, पांगुळ पवनापुढे धावत. जन्मांधरत्ने पारखित, मूढ अत्यंत होय वक्ता. रंक भनंगा भाग्य परम, तोची होईल सार्वभौम. न करिता सायास दुर्गम, चिंतामणी येत हाता. त्रिभुवन भरी कीर्ती होय, राजे समग्र वंदिती पाय. जेथे जेथे खानू जाय, तेथे तेथे निधाने सापडती. अभ्यास न करिता बहुवस, सापडे वेदांचा सारांश. सकळ कळा येती हातास, उमाविलास भेटे जेव्हा. गोपती म्हणे गोरक्ष बाळा, त्यासी गोवाहन प्रसन्न झाला. गोविप्र प्रतिपाळी स्नेहाळा, धन्य नृपराज चंद्रसेन. यात्रा दाटली बहुत, सर्व राजे आश्चर्य करीत. तो तेथे प्रगटला हनुमंत, वायुसूत अंजनी प्रिय जो. जो राघव चरणारविंद भ्रमर, भूगर्भ रत्न मानस संतापहर. वृत्तारी शत्रू जनक नगर, दहन मदन दमन जो.
द्रोणाचळ उत्पाटन, उर्मिला जीवन प्राणरक्षण, ध्वजस्तंभी बैसोन, पाळी तृतीय नंदन पृथेचा. ऐसा प्रगटता मारुती, समस्त क्षोणी पाळ चरणी लागती, राघव प्रिय कळबाळाप्रती, हृदयी धरुणी उपदेशी. शिवपंचाक्षरी मंत्र, उपदेशित साक्षात रुद्र, न्यास मातृका ध्यान प्रकार, प्रदोष सोमवार व्रत सांगे. हनुमंते मस्तकी ठेविला हात, झाला चतुर्दश विद्यावंत, चतुष्षष्टी कळा कळीत, जैसा अमलक हस्तकी. त्याचे नाम श्रीकर, ठेविता झाला वायू कुमर, सकळ राव करीती जय जयकार, पुष्पे सुरवर वर्षती. यावरी अंजनी हृदयाब्ज मिलिंद, श्रीकरास म्हणे तुझ हो आनंद, तुझे आठवी पिढीस नंद, जन्मेल गोपराज गोकुळी. त्याचा पुत्र पित वसन, होईल श्रीकृष्ण कंस दमन, शिशुपालांतक कौरव मर्दन, पांडव पालक गोविंद. श्रीहरीच्या अनंत अवतार पंक्ती, मागे झाल्या पुढेही होती, जेवी जपमाळेचे मनी परतोनी येती, अवतार स्थिती तैसीच. की संवत्सर मास तिथीवार, तेच परतती वारंवार, तैसा अवतार धरी श्रीधर, श्रीकरा सत्य जानपा. ऐसे हरी कुळभूषण बोलून, पावला तेथेची अंतर्धान, सर्व भुभुज म्हणती धन्य धन्य, सौभाग्यपण श्रीकराचे. ज्याचा श्री गुरु हनुमंत, त्यासी काय निन्य पदार्थ, श्रीकर चंद्रसेन नृपनाथ, बोळवित सर्व भूपाते. वस्त्रे भूषणे देऊनी, बोळविले पावले स्वस्थानी, मग सोमवार प्रदोष प्रीती करुणी, श्रीकर चंद्रसेन आचरती. शिवरात्री उत्साह करीती, याचकांचे आर्त पुरविती, शिवलीलामृत श्रवण करीती, अंती शिवपदा प्रतिपावले. हा अध्याय करिता पठन, संतती संपत्ती आयुष्यवर्धन, शिवार्चनिरत ज्याचे मन, विघ्ने भीती तयासी. शिवलीलामृत ग्रंथ वासरमणी, देखोनी विकासती सज्जन कमलिनी, जीव शिव चक्रवाक्ये दोन्ही, ऐक्या येती प्रीतीने. निंदक दुर्जन अभक्त, ते अंधारी लपती दिवाभीत, शिवनिंदकासी वैकुंठनाथ, महानरकात नेऊन घाली. विष्णुनिंदक जे अपवित्र, त्यासी कुंभीपाकी घाली त्रिनेत्र, एवं हरिहर निंदकासी सूर्यपुत्र, नाना प्रकारे जाच करी. ब्रह्मानंदायतिवर्या, श्रीभक्त कैलास चल निवासिया, श्रीधर वरदा मृडानी प्रिया, तुझी लीला वदवितू. शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड, स्कंदपुराण ब्रह्मोत्तर खंड, परिसोत सज्जन अखंड, चतुर्थोध्याय गोडहा. श्री सांब सदाशिवार्पणमस्तु. शुभं भवतु. ओम नमः शिवाय.